जिद्द आहे, चिकाटी आहे, कष्टाची तयारी आहे आणि टॅलेंटही आहे, तरीही कोकणातील विद्यार्थी मागे का? याचं एकमेव कारण म्हणजे जगाची भाषा असलेल्या इंग्रजी सोबत आमचा असलेला दुरावा. हे अंतर दूर करण्यासाठी कोकणात प्रथमच आम्ही घेऊन येतोय स्वातंत्र्यपूर्व काळापासून तब्बल शतकाची यशस्वी वाटचाल करणारं आणि इंग्रजी पत्रकारितेचा मानबिंदू असलेलं जगप्रसिद्ध दैनिक द फ्री प्रेस जर्नल. स्पर्धा परीक्षांमध्ये अव्वल स्थान मिळवण्यासाठी, उद्योग व्यवसायात जगाची बाजारपेठ समजण्यासाठी, नोकरीच्या जगभरातील संधींना गवसणी घालण्यासाठी, तसंच युवा शक्ती आणि महिलांना ग्लोबल व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठी आता तुमच्या सोबत आहे कोकणचं पहिलं इंग्रजी दैनिक द फ्री प्रेस जर्नल.